नमस्कार मंडळी, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे। आणि आम्ही आत्ता चाललो आहोत, आमच्या जवळील एक धबधबा आहे, गवलीदेव वॉटरफॉल म्हणून आहे। गवलीदेव धबधबा तो आहे घनसोलीला, रबाळे MIDC मध्ये। तर आपण इथून आता जात आहोत, आम्ही आता वाशीला आहोत। वाशीवरून पामबीच रोड मार्गे आपण जात आहोत म्हापे नाका। म्हापे नाक्यानंतर आपण आतमध्ये जाणार आहोत। तर तुम्हाला मी रस्ता कसा दाखवतो। तर धबधब्याबद्दल बरंच काही ऐकलं आहे, तर आता जाऊन प्रत्यक्षात पाहूया की कसा आहे धबधबा, काय काय एन्जॉय करायला मिळतं आणि तिथे पोहोचण्याची साधनं दुसरी काय आहेत। तर तिथे गेल्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो। चला आता तुम्ही रस्त्याचा व्ह्यू एन्जॉय करा। आम्ही गवलीदेव धबधब्याच्या इथे आणि इथे मागे इथे पार्किंग गाड्या बघा, बाजूला बघा, इथे इथून सगळ्या फुल पार्किंग आहे। कारण की आपल्या जो नवी मुंबई शहराच्या असं म्हटलं घनसोलीच्या इथे जवळ आहे, नवी मुंबई शहराच्या जवळ हा धबधबा आहे, त्यामुळे इथे पब्लिक जास्त आहे। चला आता आपण पण मजा लुटूया धबधब्याची। तुम्हाला मी इथे यायचं कसं ते सांगतो। जर तुम्ही जर ट्रेनने येत असाल तर घनसोली स्टेशन किंवा रबाळे स्टेशनला उतरा, तिथून तुम्हाला रिक्षा भेटेल किंवा तुम्हाला एक तुम्ही वाटेत एक आम्ही जिथून लेफ्ट घेतला आतमध्ये सरोवर हॉटेल आहे, त्या सरोवर हॉटेलच्या इथे तुम्हाला तिथपर्यंत तुम्हाला शेअर रिक्षा भेटेल, तिथून तुम्ही दुसरी रिक्षा करून इथे येऊ शकता। तर चला करूया मजेला सुरुवात। आहे याचा एंट्रन्स, इथे बघा पार्किंग सगळे फुल आहे पार्किंग इथे आज संडे म्हणून। आणि इथे समोर पण बघा सगळीकडेच। इथे चढल्याच्या नंतर आपल्याला पुढे आल्यानंतर इथं डावीकडे वळायचं आहे। पावसाळा झाली सुरुवात, माझी पब्लिक बघा तेवढीच पब्लिक जेवढी आम्ही आता जातोय, तर पुढे पण पब्लिक तेवढीच आहे, उतरणारी पब्लिक तेवढीच आहे। हे धमाल मस्ती का मूड में है। तिथं आपल्या एक मध्ये मोठं झाड इथे पडलेलं, त्या झाडाला ओलांडून ही जी पाईपलाईन दिसते आपल्याला, त्या पाईपलाईनला सर्व वरती जायचं। इथे सूचना फलकचे इथे सूचना फलक लिहिलेलं आहे। पर्यटकांना धबधब्याकडे जाताना काय काय काळजी घ्यायला लागेल ते त्यांनी दिलं आहे। आपली काळजी घ्या आणि पुढे जा। म्हटलं 5 मिनटात आपण पोचू ना, पण तरी आता 10-15 मिनटं आले चालतोय। चढ आहे उभा, चढत चाललं। आता किती लांब अजून काय माहिती नाही, तरी 10-15 मिनटं समजा खालून तुम्हाला 15 मिनटं ते 20 मिनटं तुम्हाला बेसपासून चालायला लागेल। धबधब्याचा इथं दृश्य छान। खाली धबधब्यावरती गेलो होतो, पण खूप गर्दी होती तिथे। जिथे धबधबा कोसळतोय तिथे तर उभं राहायला जागा नव्हती, पाहिली असेल। तर आता आपण जातो फ्लोच्या वरती, जिथून तो जो फ्लो आहे तो खाली येतोय। आपण वरती आलो एकदम टॉपला, आणि टॉपला आल्यानंतर इथे खाली बघ आपल्या इथे ही जिओ दिसते, जिओ
जिओ कंपनी आहे पूर्ण. आणि हा जो आहे तो हा धबधब्याचा फ्लो आहे, जिथून हा फ्लो खाली कोसळते. हा पावसाला झाली सुरुवात जोरदार. आम्ही तर मस्त मजा करतो. हे जे आहे हे गवळी देवाचं ठिकाण आहे. इथलं जागृत ठिकाण आहे. बरेच जिथले जे भाविक आहेत आजूबाजूच्या परिसरातले ते इथे दर्शनासाठी येत असतात. अभयारण्य पण असल्यामुळे इथे एक वॉच टॉवर पण आहे. आपण या वॉच टॉवर जाऊया, बघूया इथून आपल्याला काय काय दिसते. तसं याच्यापेक्षा उंचावर आपण गेलो होतो, पण वॉच टॉवर अनुभव आपण. मित्रांनो आता वॉच टॉवर उभा आहे आम्ही. हे बघा, आणि खाली मिताली दिसते. मिताली दिसते का? हाय. उंच एवढा हा वॉच टॉवर आहे. आणि वॉच टॉवरून असं इथे खाली तुम्ही धबधब्याचं जी वॉटर स्ट्रीम आहे ती पाहू शकता. इथे समोरून आपल्याला समोर पाहू शकता. जर इथे ऊन आले तर समोर इथे दिसते आपल्याला जिओच्या पलीकडे दिसते ठाणे बेलापूर रोड. नंतर मागे रबाळे घनसोली दिसते, आणि त्याच्या मागे जी दिसते ती आपली ठाणे खाडी दिसते, जी वाशी ठाणे खाडी. आणि ते पूर्ण मोठं पात्र आहे. इथं पात्र निमूळ आपल्या इथून आता ना मुळात जी ठाण्याची खाडी आहे तिचं ना पात्र आपल्याला इथे अनुभवायला भेटेल की इथे पात्र लहान आहे आणि आपल्या मानपूर वाशीकडे पात्र खूप मोठं आहे असं. तर मित्रांनो इथं आपण उतरायला करतोय सुरुवात. आता खाली जातोय. चला. मिताली बघा तिथे खाली थांबली आहे. मिताली कंटाळली. मिताली बोलली बस झालं. चाललो होतो असंच, आणि इथून असा छोटासा धबधबा वाहताना दिसला आणि आम्हाला सर राहवत नाही असं काय पाहिलं की. तर बघा खूप धमाल केली. चलो मित्रांनो, मगाशी काय झालं, आम्ही गवळीदेव वॉटरफॉलला गेलो होतो ना, त्याची खूप गर्दी होती. त्यामुळे ना त्या फ्लो काय नाही थांबता आणि ना जर थोडंसं असं मूड हे झाला की अंगावरती पाणी नाही घेता आलं. तर रस्त्याने येताना रस्त्याच्या कडेला आम्हाला हा एक छोटा वॉटरफॉल दिसला, म्हणून आम्ही आता इथे आलो. तर इथे बघा मजा कशी करतोय. बोललो चल तर चला करत होती, आणि आता किती एन्जॉय करते बघा.